DJ Richard. जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जे क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. आपली इन्स्टा आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आणि त्या इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, बेजाड व्हिडिओमध्ये जायचं आहे. आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असतात तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथून पहिल्यावाला इमेज सिलेक्ट करायचा आहे, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा त्याच प्रकारे तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला डबल एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. तर हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत. तर सगळे इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचं 0.0 सेकंडवर. इथून तुम्हाला जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ओव्हरले दिलेलं तो वाला तुम्हाला इथून ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपला ओव्हरले ठेवलेला असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर इथून तुम्हाला आपला जो आजचा ओव्हरले तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. याची जी लेअर आहे तुम्हाला 6.4 सेकंडपर्यंत राहू द्यायची आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करायचं. पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण इमोजी PNG वापरलेला आहे तो वाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मॉनिटरमध्ये जायचं, 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. आणि याची जी लेअर आहे ती तुम्हाला 6.4 सेकंडपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा इथून त्याच प्रकारे बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे, जो 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला सुरुवातीपासून ॲड करत जायचं आहे. तर तुम्हाला सुरुवातीपासून इथं ॲड करायचं आहे. तर इथं तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो इथपर्यंत 7.17 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. डबल तुम्हाला एकदम लहान इमेज दिसेल ते सोडायचं आहे आणि त्याच्यापुढे एक मोठा इमेज दिसेल तिथे यायचं आहे आणि तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच प्रकारे लहान इमेज दिसेल आणि एक मोठा इमेज दिसेल तिथं पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला जास्त लहान इमेज दिसेल त्याच्या पुढे यायचं, तुम्हाला 11.5 सेकंडवर यायचा, हवाला इफेक्ट इथं पेस्ट करायचं आहे. इथं पेस्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो 12.19 सेकंडपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे आणि इथून तुम्हाला जो हवाला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे,
शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो हवाला इफेक्ट आहे आपला 3 नंबरवाला तो इथून कॉपी करायचा आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो फक्त एकच इमेजवर ॲड करायचा आहे. तर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. थोडं पुढं आल्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं 19.15 सेकंडवर ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला 19.15 सेकंडवर एक इमेज दिसेल, तिथं तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि आता आपले जितके इमेजेस राहिलेले आहेत त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला फक्त जे मी हे एकदम छोटे छोटे इमेज दिलेले आहेत त्या इमेजांवर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इफेक्ट ॲड करायचं नाही. आणि पुढचे आता आपले जितके इफेक्ट राहिलेले आहेत 12.29 सेकंडच्या पुढचे त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सगळे इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर पहिल्यावाल्या बिटवर यायचं, आपल्या व्हिडिओच्या प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि इथून व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपल्या व्हिडिओची ब्लॅक बॅकग्राऊंड PNG ठेवलेली असेल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथून ती PNG सिलेक्ट करून घ्यायची आहे. याची जी लेअर आहे ती व्हिडिओच्या लास्टपर्यंत पांगवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.